12th केमिस्ट्री लेक्चर. आपला चॅप्टर चालू आहे बायोमॉलिक्युल्स. आता याच्यामध्ये आपण वेगवेगळे बायोमॉलिक्युल स्टडी करणार आहोत. मग फर्स्ट जे आपण बायोमॉलिक्युल बघतोय तो कोणता आहे? कार्बोहायड्रेट. कार्बोहायड्रेटचं क्लासिफिकेशन केलं तर 3 टाईपचे क्लासिफिकेशन होतं. एक मोनोसॅकॅराइड, ओलिगोसॅकॅराइड आणि पॉलिसॅकॅराइड. ओलिगोसॅकॅराइडमध्ये डायसॅकॅराइड, ट्रायसॅकॅराइड असतात. मग त्याच्यामध्ये आपण मोनोसॅकॅराइडमध्ये ग्लुकोज अँड फ्रुक्टोज हे 2 मॉलिक्युल्स बघितले होते. त्याचं स्ट्रक्चर, फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला, त्यानंतर सायक्लिक स्ट्रक्चर, देन हॉवर्थ प्रोजेक्शन फॉर्म्युला. त्यानंतर डायसॅकॅराइडमध्ये लास्ट लेक्चरला आपण काय बघितलं बघा, डायसॅकॅराइडमध्ये सुक्रोज हे एक्झाम्पल बघितलं होतं. सुक्रोजमध्ये काय असतं तर 2 ग्लुकोज मॉलिक्युल्स असतात, एक ग्लुकोज आणि दुसरं फ्रुक्टोज युनिट. त्याचं ते स्ट्रक्चर बघितलं होतं. एकमेकांना ग्लायकोसायडिक बॉन्डनं त्याचं लिंकेज होतं. त्याला म्हणतात 1-2 ग्लायकोसायडिक बॉन्ड किंवा अल्फा बीटा ग्लायकोसायडिक बॉन्ड. हे जे स्ट्रक्चर होतं ते आपण बघितलं होतं. आता आजच्या लेक्चरमध्ये जे अजून 2 डायसॅकॅराइड्स आहेत, माल्टोज आणि लॅक्टोज, हे स्टडी करणार आहोत. चला तर मग आपण आजचं लेक्चर स्टार्ट करूया. माल्टोज मॉलिक्युलर फॉर्म्युला बघा. माल्टोजचा C12H22O11. काय मॉलिक्युलर फॉर्म्युला? C12H22O11 इज अ डायसॅकॅराइड मेड अप ऑफ 2 युनिट्स ऑफ डी ग्लुकोज. 2 युनिट याच्यामध्ये पण काय असतात? डी ग्लुकोज. दोन्ही पण ग्लुकोजचे युनिट असतात. सुक्रोजमध्ये काय होतं? एक ग्लुकोज होतं, एक फ्रुक्टोज होता. इथं काय असतं माल्टोजमध्ये? तर दोन्ही पण ग्लुकोजचे युनिट असतात. मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे C12H22O11. इट इज अ डायसॅकॅराइड मेड अप ऑफ 2 युनिट्स ऑफ डी ग्लुकोज. ग्लुकोजचे 2 युनिट असतात. द ग्लायकोसायडिक बॉन्ड इन ग्लुकोज इज फॉर्म्ड बिटवीन C1 कार्बन ऑफ 1 ग्लुकोज रिंग अँड C4 कार्बन ऑफ अदर. तर याच्यामध्ये जो ग्लायकोसायडिक बॉन्ड म्हणजे जो आपण मध्ये ऑक्सिजन म्हणतो, ग्लायकोसायडिक बॉन्ड कशामुळे तयार होतो? तर कार्बन नंबर 1 ऑफ 1 ग्लुकोज, एका ग्लुकोजमधला कार्बन नंबर 1 आणि दुसऱ्या ग्लुकोजमधला कार्बन नंबर 4 ह्याचा मिळून काय होतं? याच्यामध्ये ग्लायकोसायडिक बॉन्ड होतो. द ग्लुकोज रिंग विच युजेस इट्स हायड्रॉक्सिल ग्रुप ॲट C1 इज अल्फा ग्लुकोपायरानोज. आता जेव्हा ग्लुकोज रिंग विच युजेस इट्स हायड्रॉक्सिल ग्रुप, ग्लुकोज रिंगने हायड्रॉक्सिल ग्रुप जर यूज केला कार्बन नंबर 1 वरचा, तर त्याला काय म्हणतात? तर अल्फा ग्लुकोपायरानोज. हेन्स द लिंकेज इज कॉल्ड अल्फा 1,4 ग्लायकोसायडिक लिंकेज. आता त्या लिंकेजला काय म्हणतात? तर अल्फा 1,4 ग्लायकोसायडिक लिंकेज. कारण अल्फा OH ग्रुप एक यूज होतो आणि 1,4 म्हणजे कार्बन नंबर 1 एका ग्लुकोज मॉलिक्युलमधला आणि दुसऱ्या ग्लुकोज मॉलिक्युलमधला 4 कार्बन. सो त्या लिंकेजला काय म्हणतात? तर अल्फा 1,4 ग्लायकोसायडिक लिंकेज. तर त्यानंतर आहे बघा, द टर्मिनल hemiacetal group at C1 of the second ring is not involved in a glycosidic linkage. त्याचे हेमिॲसिटल स्ट्रक्चर असतं. ह्याच्यामध्ये नेहमी ग्लुकोजमध्ये हेमिॲसिटल असतं, फ्रुक्टोजमध्ये हेमिकिटल असतं. मग आता हे जे हेमिॲसिटल स्ट्रक्चर आहे कोणत्या ग्रुप ॲट कार्बन नंबर 1 वर ऑफ द सेकंड रिंग इज नॉट इन्व्हॉल्ड इन द ग्लायकोसायडिक लिंकेज. ते ग्लायकोसायडिक लिंकेजमध्ये इन्व्हॉल्व होत नाही. त्यामुळे हे जे स्ट्रक्चर आहे ते काय? माल्टोज इज अ रिड्युसिंग शुगर. माल्टोज गिव्स ग्लुकोज ऑन हायड्रोलायसिस विथ डायल्यूट ॲसिड और एन्झाईम माल्टेज. आता ह्याच्यापासून काय मिळतं? माल्टोजपासून हे रिड्युसिंग शुगर आहे आणि माल्टोज ग्लूज ग्लुकोज. माल्टोजपासून जेव्हा हायड्रोलिसिस केल्यानंतर त्याच्यापासून काय मिळतं? ग्लुकोज ऑन हायड्रोलायसिस विथ डायल्यूट ॲसिड और द एन्झाईम माल्टेज. कशापासून? जेव्हा तुम्हाला रिॲक्शन माल्टोजचं हायड्रोलिसिस म्हणजेच काय असतं? ॲडिशन ऑफ वॉटर इन प्रेझेन्स ऑफ ॲसिड किंवा एन्झाईम. मग आता ॲसिड काय सांगितलं इथं? डायल्यूट ॲसिड कोणतं यूज केलं तर चालेल किंवा एन्झाईम माल्टेज. त्याच्यापासून काय मिळतं? तर 2 ग्लुकोज मॉलिक्युल मिळतात. तिथं डायरेक्ट तुम्ही रिॲक्शन लिहू शकता. C6H12O11 प्लस H2O. ॲरोवरती H प्लस लिहायचं, डायल्यूट ॲसिड असेल, किंवा खाली एन्झाईम कोणता आहे? माल्टेज. त्याच्यापासून काय मिळतं? तर 2 ग्लुकोज मॉलिक्युल मिळतात. C6H12O11 प्लस C6H12O6 काय मिळणार आपल्याला? ग्लुकोज मॉलिक्युल मिळणार आहे. त्याच्यापासून कोणता? C6H12O6 प्लस C6H12O6. कशापासून? माल्टोजपासून मिळेल. मग त्याचा हॉवर्थ प्रोजेक्शन फॉर्म्युला तो माल्टोजचा खाली. आता त्याच्या आधी जो वरचा पार्ट राहिला आपला डू यू नो तो बघूया. आता माल्टोजमधलं तुम्ही बऱ्यापैकी बघितलं असेल. माल्टोज काय? डायसॅकॅराइड आहे. माल्टोजपासून काय मिळतं आपल्याला? 2 ग्लुकोज युनिट्स मिळतात. कशाच्या प्रेझेन्समध्ये? जेव्हा त्याचं हायड्रोलिसिस होतं
युझिंग डायल्यूट ॲसिड किंवा एन्झाईम माल्टेज, त्याच्यापासून आपल्याला 2 ग्लुकोज मॉलिक्युल्स मिळतात आणि ती जी आहे ते रिड्युसिंग शुगर आहे आणि त्याच्यामध्ये ग्लायकोसायडिक बॉन्ड कोणता असतो तर कार्बन नंबर 1 एका ग्लुकोज मॉलिक्युलचा आणि दुसऱ्या ग्लुकोज मॉलिक्युलचा कार्बन नंबर 4 असं 1,4 ग्लायकोसायडिक लिंकेज असतं आणि अल्फा कार्बनवरचा जो अल्फा OH हायड्रॉक्सिल ग्रुप तिथं यूज केला जातो म्हणून त्याला म्हणतात अल्फा 1,4 ग्लायकोसायडिक लिंकेज. आता बघा इन्व्हर्ट शुगर, तर डू यू नो मध्ये फक्त तुमच्या जास्त ॲडिशनल इन्फॉर्मेशनसाठी येते. इन्व्हर्ट शुगर इज कमर्शियली अवेलेबल ॲज अ इन्व्हर्ट सिरप. जी इन्व्हर्ट शुगर असते ती कशामध्ये अवेलेबल असते तर इन्व्हर्ट सिरपमध्ये. इट इज यूज्ड ॲज अ स्वीट इन बेकरी अँड कन्फेक्शनरी प्रोडक्ट्स. आता जे स्वीट म्हणून कशामध्ये बेकरीमध्ये किंवा कन्फेक्शनरी जे प्रोडक्ट असतील त्याच्यामध्ये हे यूज होतं. अँड ऑल्सो इन फ्रूट प्रिझर्व्स, इन अ फ्रूट प्रिझर्व्स अँड बेवरेजेस. आता जे अल्कोहोलिक बेवरेजेस वगैरे असतील त्याच्यामध्ये किंवा जे फ्रूट प्रिझर्व करून ठेवलं जातं त्याच्यामध्ये इन्व्हर्ट शुगरचा यूज होतो. इट इज अ स्वीटर दॅन सुक्रोज अँड ग्लुकोज. आता हे स्वीट कशापेक्षा सुक्रोज आणि ग्लुकोजपेक्षा जरा जास्त स्वीट असतं इन्व्हर्ट शुगर, त्यामुळे त्याच्यामध्ये त्याचा यूज होतो. इट इज अ रेझिस्टंट टू क्रिस्टलायझेशन अँड प्रमोट रिटेन्शन ऑफ मॉइश्चर. काय करतं हे क्रिस्टलायझेशनला रेझिस्टंट करतं आणि प्रमोट रिटेन्शन ऑफ मॉइश्चर रिटेन्शनला प्रमोट करतं. इन्हान्स फ्लेवर अँड टेक्स्चर अँड ऑल्सो प्रोलॉंग्स शेल्फ लाईफ. आता याच्यामुळे ह्या इन्व्हर्ट शुगरमुळे काय होतं तर रेझिस्टंट क्रिस्टलायझेशनला रेझिस्टन्स होतं, त्यानंतर रिटेन्शन प्रिव्हेंट करतं किंवा रिटेन्शन ऑफ मॉइश्चर प्रमोट्स ते रिटेन्शन म्हणजे मॉइश्चर प्रिव्हेंट करण्याचं काम करतं. त्यानंतर इन्हान्स फ्लेवर, त्याचा फ्लेवर वाढवण्याचं काम करत असतं आणि टेक्स्चर आणि फ्लेवर वाढवतं आणि ऑल्सो प्रोलॉंग शेफ लाईफ, त्याचं ते लाईफ पिरियड जो असेल तो पण ते काय वाढवायचं काम करतं इन्व्हर्ट शुगर. हे तुम्हाला इन्फॉर्मेशन दिले इन्व्हर्ट शुगरबद्दल. पण माल्टोज बघितला तर खाली स्ट्रक्चर आहे बघा माल्टोजचं. हे जे स्ट्रक्चर आहे माल्टोज फक्त काय करायचे 2 ग्लुकोज मॉलिक्युल जे आपण हावर्ड प्रोजेक्शन फॉर्म्युला बघितलं आहे ग्लुकोजचा, ते ग्लुकोजचं स्ट्रक्चर फक्त 1,4 मॉलिक्युलना अटॅच करायचं. एका कार्बनचा 1 बघा एका कार्बनचा काय असणार आहे 1 आणि दुसऱ्या कार्बनचा काय असतो तर दुसऱ्या ग्लुकोज मॉलिक्युलचा 4th कार्बन. एका ग्लुकोज मॉलिक्युलचा कार्बन नंबर 1 दुसऱ्या ग्लुकोज मॉलिक्युलचा कार्बन नंबर 4, त्याच्यामध्ये हा बॉन्ड होतो O ग्लायकोसायडिक बॉन्ड. आणि याच्यामध्ये जे OH, आता इथं जो OH बॉन्ड असतो बघा, हा जो OH बॉन्ड कशामध्ये इन्व्हॉल्व होतो ग्लायकोसायडिक लिंकेजमध्ये, म्हणून त्याला म्हणतात अल्फा 1,4 ग्लायकोसायडिक लिंकेज. कशामध्ये असणार आहे माल्टोजमध्ये. आणि जे सुक्रोजमध्ये काय होतं बघा अल्फा बीटा 1,2 ग्लायकोसायडिक लिंकेज होतं. इथं काय तर अल्फा बीटा 1,4 ग्लायकोसायडिक लिंकेज. हे स्ट्रक्चर फक्त 2 ग्लुकोज मॉलिक्युल जॉईन करायचे. एका कार्बनचा कार्बन नंबर 1 एका ग्लुकोजचा कार्बन नंबर 1 आणि दुसऱ्या ग्लुकोजचा कार्बन नंबर 4 यांना जॉईन करणार. मग अल्फा 1,4 ग्लायकोसायडिक लिंकेज त्याला म्हणतात. अल्फा का तर तो जो OH अल्फा पोझिशनचा जो OH ग्रुप आहे तो इन्व्हॉल्व होतो ग्लायकोसायडिक लिंकेजमध्ये, म्हणून त्याला म्हणतात अल्फा 1,4 ग्लायकोसायडिक लिंकेज. माल्टोज नंतर नेक्स्ट आहे लॅक्टोज C12H22O11. फॉर्म्युला सेमच आहेत बघा, सुक्रोजचा पण सेम आहे, लॅक्टोजचा पण सेम आहे आणि माल्टोजचा पण सेम आहे. पण ह्याच्यामधले जे युनिट्स मिळतात ते डिफरंट आहेत. सुक्रोजमध्ये कोणते युनिट्स मिळत होते 2 तर सुक्रोजमध्ये कोणते 2 होते, एक ग्लुकोज होतं एक फ्रुक्टोज होतं. त्यानंतर माल्टोजमध्ये काय बघितलं आपण दोन्ही पण ग्लुकोज मॉलिक्युल होते आणि ग्लायकोसायडिक लिंकेज पण वेगळं होतं. तसं आता लॅक्टोजमध्ये मॉलिक्युलर फॉर्म्युला काय C12H22O11. आता तुम्हाला माहिती आहे लॅक्टोज कशामध्ये प्रेझेंट असतं मिल्क शुगर. मिल्कमध्ये जी शुगर असते त्याला म्हणतात लॅक्टोज शुगर. इट इज अ डायसॅकॅराइड प्रेझेंट इन मिल्क. डायसॅकॅराइड शुगर आहे प्रेझेंट इन मिल्क. इट इज फ्रॉम 2 मोनोसॅकॅराइड युनिट्स. कोणत्या 2 मोनोसॅकॅराइड युनिट्स तयार होतं तर डी गॅलॅक्टोज अँड डी ग्लुकोज. कोणते 2 युनिट्स आहेत बघा डी गॅलॅक्टोज अँड डी ग्लुकोज. लक्षात ठेवा युनिट्स लॅक्टोजमध्ये डी गॅलॅक्टोज आणि डी ग्लुकोज. तसं माल्टोजमध्ये काय होते दोन्ही डी ग्लुकोज होते. आणि जे सुक्रोज आपण बघितलं होतं लास्ट लेक्चरला त्याच्यामध्ये काय होतं तर सुक्रोजमध्ये किती युनिट्स होते 2 युनिट होते. कोणते एक फ्रुक्टोज म्हणजे डी ग्लुकोज आणि L फ्रुक्टोज. ही म्हणजे प्लस आणि मायनस त्याच्यामध्ये डिफरन्स होता आपला. ते 2 युनिट ग्लुकोज अँड फ्रुक्टोज. याच्यामध्ये कोणते असतात गॅलॅक्टोज आणि ग्लुकोज. डी गॅलॅक्टोज अँड डी ग्लुकोज. द ग्लायकोसायडिक लिंकेज इज फॉर्म्ड बिटवीन C1 ऑफ बीटा डी गॅलॅक्टोज. आता ग्लायकोसायडिक लिंकेज बघा C1 ऑफ बीटा डी गॅलॅक्टोज. गॅलॅक्टोजमधला जो बीटा ॲनोमर आहे जो ह्याचं त्याच्यावर मिळतं ते C1 ऑफ बीटा डी गॅलॅक्टोज अँड C4 ऑफ
ग्लुकोज, ग्लुकोजचा C4 इन्व्हॉल्व होतो म्हणजे कार्बन नंबर 4 आणि गॅलॅक्टोज मधला कार्बन नंबर 1. देअरफॉर इट इज लिंकेज इन लॅक्टोज इज कॉल्ड बीटा 1,4 ग्लायकोसायडिक लिंकेज. या लिंकेजला काय म्हणतात तर बीटा 1,4 ग्लायकोसायडिक लिंकेज. आणि माल्टोज मध्ये काय होतं तर अल्फा होतं, अल्फा 1,4 ग्लायकोसायडिक लिंकेज. आणि लॅक्टोज मध्ये काय असतं तर बीटा 1,4 ग्लायकोसायडिक लिंकेज. द हेमिएसिटल ग्रुप ॲट C1 ऑफ द ग्लुकोज युनिट इज नॉट इन्व्हॉल्ड इन द ग्लायकोसायडिक लिंकेज बट इट फ्री. आता हेमिएसिटल ग्रुप असतो ॲट C1 कार्बन नंबर C1 वरचा, कार्बन नंबर 1 वरचा ऑफ द ग्लुकोज युनिट नॉट इन्व्हॉल्ड इन द ग्लायकोसायडिक लिंकेज. तो ग्लायकोसायडिक लिंकेजमध्ये इन्व्हॉल्व होत नाही, काय असतो फ्री असतो. हेन्स लॅक्टोज इज अ रिड्युसिंग शुगर. लॅक्टोज काय रिड्युसिंग शुगर आहे. शो हावर्थ फॉर्म्युला ऑफ लॅक्टोज. आता फिगरमध्ये तुम्हाला लॅक्टोजचा हावर्थ फॉर्म्युला दिलाय ते बघूया. काय दोन ग्लायकोसायडिक लिंकेज दाखवायचं, जसं दोन मॉलिक्युल्स आहेत, एक गॅलॅक्टोज आणि दुसरा ग्लुकोज. ते स्ट्रक्चर काढायचं आणि ग्लायकोसायडिक बॉन्ड दाखवायचा. जसं अगोदर आपण सुक्रोजचं स्ट्रक्चर बघितलं, त्यानंतर माल्टोज बघितलं, तसंच ते स्ट्रक्चर आहे. हे स्ट्रक्चर फक्त इथं आता हा जो ग्लायकोसायडिक बॉन्ड आहे तो बघा हा कसा दाखवलाय O. हा ग्लायकोसायडिक बॉन्ड आणि बाकीचे गॅलॅक्टोजचं स्ट्रक्चर बीटा डी गॅलॅक्टोज आणि बीटा डी ग्लुकोज. याला म्हणतात बीटा 1,4 ग्लायकोसायडिक लिंकेज. 1-2-3 वेळा स्ट्रक्चर काढा म्हणजे तुमच्या लक्षात येतात. फक्त आता इथं गॅलॅक्टोजचं स्ट्रक्चर असल्यामुळे बीटा डी गॅलॅक्टोज आणि ग्लुकोज हे दोन्ही मॉलिक्युल्सना फक्त इथं जरा डिफरन्स आहे ग्लायकोसायडिक बॉन्डमध्ये. हा ग्लायकोसायडिक बॉन्ड कसा दाखवलाय असा दाखवलाय. एवढं लक्षात घ्या. ग्लायकोसायडिक बॉन्ड प्रत्येक ह्याच्यातले लक्षात ठेवा. याच्यामध्ये बीटा 1,4 ग्लायकोसायडिक लिंकेज, लॅक्टोजमध्ये, माल्टोजमध्ये काय होतं अल्फा 1,4 ग्लायकोसायडिक लिंकेज. कारण MCQला विचारतात हे कोणतं त्याच्यामध्ये ग्लायकोसायडिक लिंकेज असतं. त्यानंतर सुक्रोजमध्ये कोणतं होतं अल्फा बीटा 1,2 ग्लायकोसायडिक लिंकेज. हे ग्लायकोसायडिक लिंकेज लक्षात ठेवा. त्यानंतर त्याच्या आफ्टर हायड्रोलिसिस कोणते प्रोडक्ट मिळतात म्हणजे त्याच्या कोणत्या 2 युनिटपासून ते तयार होतं हे लक्षात ठेवा. जास्त काय याच्यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं नाही आहे, फक्त कशापासून ते तयार होतं त्याच्यामध्ये स्ट्रक्चर आणि कोणतं ग्लायकोसायडिक लिंकेज असतं किंवा रिड्युसिंग शुगर आहे का नॉन रिड्युसिंग आहे इतकंच. आता इथं आपलं कार्बोहायड्रेटचा जो पार्ट आहे तो संपलेला आहे, कारण ह्याच्यानंतरचा जो नेक्स्ट पार्ट आहे पॉलिसॅकॅराइड्स म्हणजे ज्याच्यामध्ये लार्ज नंबर ऑफ म्हणजे मोर दॅन 10 हायड्रोलिसिस किंवा सिम्पल मोनोसॅकॅराइड्स इथं मिळतात. ते तुमच्या सिलेबसमध्ये रिड्यूस केलेत. ते स्टार्च, सेल्युलोज, ग्लायकोजेन हे जे पॉईंट्स आहेत ते रिड्युस्ड सिलेबसमध्ये आहेत. त्यामुळे कार्बोहायड्रेटचा इतकाच पार्ट आहे. मोनोसॅकॅराइडमध्ये 2 ग्लुकोज अँड फ्रुक्टोज आणि डायसॅकॅराइडमध्ये सुक्रोज, माल्टोज आणि लॅक्टोज हे 3 तुम्हाला स्टडीला आहेत कार्बोहायड्रेट्स. आता त्याच्यानंतरचा नेक्स्ट बायोमॉलिक्यूल आहे तो प्रोटीन, तो आपण बघणार आहे. कार्बोहायड्रेट नंतरचं नेक्स्ट बायोमॉलिक्यूल आहे प्रोटीन्स. आता हे प्रोटीन्स भरपूर वेळा तुम्हाला शब्द गेला असणार आहे. प्रोटीन म्हणजे काय, प्रोटीन्स डाएटमध्ये पण त्याचा इन्व्हॉल्व होतो किंवा बाहेरून पण प्रोटीन्स घेतले जातात. म्हणजे प्रोटीन्स ॲक्च्युअली त्याचं स्ट्रक्चर काय असतं, प्रोटीन्स कशापासून तयार होतात हे आपण आता इथे याच्यामध्ये स्टडी करणार आहोत. मग बघा आता प्रोटीन्स आर द फंडामेंटल स्ट्रक्चरल मटेरियल ऑफ ॲनिमल बॉडीज. ॲनिमल बॉडीमध्ये फंडामेंटल स्ट्रक्चरल मटेरियल असतं प्रोटीन. Protein is the form of enzyme play prime role in all physiological reactions. Protein काय करतं इन द फॉर्म ऑफ एन्झाईम. एन्झाईम जे असतात तुम्हाला एन्झाईम माहिती आहे. एन्झाईम काय असतं बायोकॅटलिस्ट. एन्झाईम काय रोल प्ले करत असतात तर बायोकॅटलिस्ट विच इन्हान्स द रेट ऑफ रिॲक्शन ऑफ फिजिओलॉजिकल रिॲक्शन. ज्या फिजिओलॉजिकल रिॲक्शन होतात म्हणजे बॉडीच्या आतमध्ये डायजेशन असेल ह्या ज्या रिॲक्शन्स असतात फिजिओलॉजिकल रिॲक्शन त्या कंट्रोल करायचं काम कोण करत असतं तर ते एन्झाईम्स. मग ते एन्झाईम कशापासून तयार होतात तर ह्या प्रोटीन्सपासून. तर सगळे एन्झाईम्स काय असतात तर प्रोटीन्स असतात. त्या प्रोटीन्सपासून एन्झाईम तयार झालेले असतात. सो प्रोटीन्स इन द फॉर्म ऑफ एन्झाईम प्ले प्राईम रोल इन ऑल द फिजिओलॉजिकल रिॲक्शन. ते जे प्रोटीन्स असतील एन्झाईम काय रोल प्ले करतात तर प्राईम रोल एकदम इम्पॉर्टंट रोल प्ले करतात फिजिओलॉजिकल प्रोसेसमध्ये. द नेम प्रोटीन डिराइव्ड फ्रॉम ग्रीक वर्ड प्रोटॉइड्स किंवा प्रोटिओइस. जो हा ग्रीक वर्ड आहे प्रोटिओइस याच्यापासून प्रोटीन हे डिराइव्ह केलेलं नेम आहे. विच मीन्स प्रायमरी और प्राईम इम्पॉर्टन्स. प्रोटीन मीन्स काय असतं प्रायमरी और प्राईम इम्पॉर्टन्स. ग्रीक वर्डपासून ते केलेलं आहे डिराइव्ह केलेलं नेम आहे. न्यूट्रिशनल सोर्स ऑफ प्रोटीन्स आर. आता प्रोटीन कशातून जास्त मिळतं तर मिल्क, पल्सेस, नट्स, फिश, मीट एक्सेट्रा. जास्त प्रोटीन कशामध्ये असतं हे प्रोटीनचे सोर्स आहेत. द न्यूट्रिशनल सोर्स ऑफ प्रोटीन्स आर मिल्क, पल्सेस, नट्स, त्याच्यानंतर फिश, मीट एक्सेट्रा. केमिकली प्रोटीन्स आर पॉलियामाइड्स.
आता केमिस्ट्रीच्या बाबतीत बोलायचं झालं तर प्रोटीन्स काय असतात, पॉलीअमाइड्स. आता अमाइड माहिती आहे तुम्हाला, फंक्शनल ग्रुप. अमाइड म्हणजे काय असतं तर C+O NH2 ज्याच्यामध्ये NH2 आणि कार्बोनिल हा ग्रुप असतो त्याला म्हणतात अमाइड्स. मग ते ह्याच्यामध्ये काय असतं तर पॉलीअमाइड स्ट्रक्चर. सो प्रोटीन्स आर पॉलीअमाइड्स विच आर हाय मॉलिक्युलर वेट पॉलिमर्स ऑफ द मोनोमर युनिट्स ऑफ अल्फा अमायनो ॲसिड्स. काय असतात प्रोटीन्स तर लॉंग पॉलिमर्स किंवा हाय मॉलिक्युलर वेट पॉलिमर्स ऑफ अल्फा अमायनो ॲसिड्स. पॉलीअमाइड्स असतात त्यामुळे जे अल्फा अमायनो ॲसिड्स असतील त्यांचं काय असतं हाय मॉलिक्युलर वेट पॉलिमर म्हणजेच काय असतात प्रोटीन्स. मग हे अल्फा अमायनो ॲसिडपासून काय होतात हे प्रोटीन्स तयार होतात. टोटल 24 अमायनो ॲसिड्स आहेत. किती अमायनो ॲसिड्स आहेत तर 24. तर 24 अल्फा किंवा 24 अमायनो ॲसिडपासूनच काय होतात प्रोटीन्स तयार होतात. आणि प्रोटीन काय होतात काय काय ठिकाणी एन्झाईम म्हणून ॲक्ट होतात. हा रोल आहे बघा. अमायनो ॲसिडपासून काय तयार होणार आहेत प्रोटीन्स. मग तुम्हाला एक चार्ट पण आहे तो प्रोटीनचा अमायनो ॲसिडचा वगैरे चार्ट दिला आहे तो आपण चार्ट नंतर बघणार आहे. आता बघा लक्षात काय ठेवायचं तुम्हाला, प्रोटीन म्हणजे काय असतं प्रायमरी इम्पॉर्टन्स किंवा त्याला प्राईम इम्पॉर्टन्स असतो. त्याचे न्यूट्रिशनल सोर्स मिल्क, पल्सेस, नट्स, फिश आणि मीट. आणि ते जर डेफिनेशन असली प्रोटीनची डेफिनेशन करायची झाली किंवा डिफाईन प्रोटीन म्हटलं तर काय असतं केमिकली प्रोटीन्स पॉलीअमाइड्स विच आर हाय मॉलिक्युलर वेट पॉलिमर्स ऑफ मोनोमर युनिट्स अल्फा अमायनो ॲसिड. अल्फा अमायनो ॲसिड त्याच्यामध्ये मोनोमर असतं त्याचा हाय मॉलिक्युलर वेट पॉलीअमाइड्स असतात किंवा हाय मॉलिक्युलर वेट पॉलिमर म्हणजे काय असतं प्रोटीन. मग आता खाली दिले बघा अल्फा अमायनो ॲसिड्स. आता प्रोटीनचा स्टडी करायच्या आधी तुम्हाला अमायनो ॲसिड्स काय आहेत ते माहीत पाहिजे कारण अमायनो ॲसिडपासूनच काय होतात प्रोटीन्स तयार होतात. सो अमायनो ॲसिड्स द प्रोटीन्स ऑन कम्प्लीट हायड्रोलिसिस गिव्ह राईज टू अ मिक्सचर ऑफ अल्फा अमायनो ॲसिड्स. आता जेव्हा प्रोटीन कम्प्लीट हायड्रोलिसिस केलं जातं म्हणजे प्रोटीनचं हायड्रोलिसिस केल्यानंतर काय मिळतात त्याच्यातून अल्फा अमायनो ॲसिड्स. सो अल्फा अमायनो ॲसिड्स आर कार्बोक्सिलिक ॲसिड्स हॅव्हिंग अन अमायनो. कोणता ग्रुप कार्बोक्सिलिक ॲसिड्स. बघा अल्फा अमायनो ॲसिड्स आर कार्बोक्सिलिक ॲसिड. जे अल्फा अमायनो ॲसिड्स आहेत ते काय आहेत कार्बोक्सिलिक ॲसिड्स हॅव्हिंग NH2 अमायनो ग्रुप. म्हणजे कोणता 2 ग्रुप असतात त्याच्यामध्ये अमायनो ग्रुप NH2 पण ग्रुप असतो आणि ॲसिड कार्बोक्सिलिक ॲसिड ग्रुप म्हणजे COOH ग्रुप. कोणता ग्रुप असणार आहे ॲसिडसाठी COOH ग्रुप आणि अमायनोसाठी NH2 ग्रुप. हे दोन्ही ग्रुप कशामध्ये असतात तर अमायनो ॲसिडमध्ये. सो अल्फा अमायनो ॲसिड्स आर कार्बोक्सिलिक ॲसिड हॅव्हिंग अमायनो ग्रुप बॉन्डेड टू द अल्फा कार्बन. बॉन्डेड टू द अल्फा कार्बन त्याच्यामध्ये जो कार्बोक्सिलिक ॲसिड असतात बॉन्डेड कशाला असतात अल्फा कार्बनला NH2 ग्रुप बॉन्डेड असतो अमायनो ग्रुप दॅट इज द कार्बन नेक्स्ट टू द कार्बोक्सिलिक ग्रुप. आता अल्फा कार्बन म्हणजे आपण म्हणतो C+OOH COOH ग्रुप हा मेन फंक्शनल ग्रुप आहे. त्या फंक्शनल ग्रुपचा जो साईडचा जो कार्बन असेल लगेच त्याला लागून किंवा त्याचा ॲडजस्टंट त्याच्या जो साईडचा जो ग्रुप असेल त्याला म्हणतात अल्फा कार्बन. तसं कार्बोनिल ग्रुप नंतरचा कार्बन म्हणजे COOH नंतर कार्बन त्या कार्बन नंतरचा जो फर्स्ट कार्बन येईल त्याचा ॲडजस्टंट जो कार्बन असेल तो अल्फा कार्बन. त्या अल्फा कार्बनवर कोणता ग्रुप पाहिजे NH2 ग्रुप पाहिजे. असं जे स्ट्रक्चर असतं त्याला म्हणतात अल्फा अमायनो ॲसिड कारण अल्फा पोझिशनला NH2 ग्रुप. द फिगर 14.14 अल्फा कार्बन इन ऑल द अमायनो ॲसिड. आता त्या फिगरमध्ये तुम्हाला दाखवले ते स्ट्रक्चर बघा. इथं स्ट्रक्चर आहे ते अल्फा अमायनो ॲसिडचं. हे स्ट्रक्चर अल्फा अमायनो ॲसिड आहे का बघा. हा COOH ग्रुप त्याला ॲडजस्टंट हा कार्बन CH त्याला NH2 अटॅच आहे. हे काय होतं तर स्ट्रक्चर अल्फा अमायनो ॲसिड्स. इथं पण आहे COOH हे CH2 त्या कार्बनला NH2 ग्रुप आहे. ते स्ट्रक्चर जे होतं ते अल्फा अमायनो ॲसिड. आता त्याचं जेव्हा फिशर प्रोजेक्शन काढलं जातं तेव्हा असं स्ट्रक्चर येतं. हा मध्ये काय येतो एक कायरल कार्बन त्याला एक H NH2 COOH आणि R हे जे स्ट्रक्चर याचं काढलं आहे बघा. हा जो ग्रुप आहे त्याचं ते स्ट्रक्चर आहे कायरल कार्बन आहे त्याच्यामध्ये बघा. फर्स्ट स्ट्रक्चर RCH NH2 COOH अल्फा अमायनो ॲसिड. मग त्याचं अल्फा अमायनो ॲसिडचं त्याच्यामध्ये कार्बन कोणता असतो कायरल कार्बन. कारण कायरल कार्बन म्हणजे काय म्हणतो आपण 4 ग्रुप काय असतात डिफरंट असतात. मग हा जो तुमचा कार्बन आहे त्याच्या बघा एक COOH आहे एक CH2 आहे एक HR आहे आणि दुसरा H असे म्हणजे टोटल 4 कार्बन काय वेगवेगळे ग्रुप्स आहेत. मग ते कसे अरेंज केले असं आपण कायरल फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युलाने अटॅच करू शकतो. हा सेंटर कार्बन म्हणजे कायरल कार्बन असेल H NH2 COOH आणि R
हे ग्रुप आपल्याला डिफरंट दाखवता येतात. हे असतं अल्फा अमायनो स्ट्रक्चर. आता अल्फा अमायनोमध्ये किंवा अमायनो ॲसिड्समध्ये 2 फंक्शनल ग्रुप असतात. ॲसिड 1 फंक्शनल ग्रुप असतो आणि अमायनो 1 फंक्शनल ग्रुप. मग हे कायरल कार्बन, अल्फा कार्बन कायरल असतो, त्याच्यामुळे आपण हे स्ट्रक्चर काढता येतं. इथं पण तुम्हाला दाखवले बघा. अल्फा कार्बन म्हणजे जो COH ग्रुप असेल त्याच्या साईडचा कार्बन, त्याला म्हणायचं अल्फा कार्बन. त्याला NH2 ग्रुप अटॅच असतो म्हणून त्याला म्हणतात अल्फा अमायनो ॲसिड्स. मग काही स्ट्रक्चरमध्ये ते कायरल असू शकतं, काही स्ट्रक्चरमध्ये अकायरल. आता इथं ह्या ज्या स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये काय 4 डिफरंट ग्रुप आहेत, त्यामुळे ते काय कायरल आहे. पण इथं काय तर अकायरल आहे, कारण किती ग्रुप्स आहेत बघा, 2 CH2 आहेत, 2 ग्रुप सेम आहेत, त्यामुळे हे काय तर अकायरल कार्बन आहे. आणि एक काही ठिकाणी कायरल असू शकतं, काही ठिकाणी अकायरल. जर कायरल असेल तर आपण ते फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युल्यानं दाखवू शकतो. हे काय झालं अल्फा अमायनो ॲसिडचं स्ट्रक्चर. व्यवस्थित स्ट्रक्चर लक्षात ठेवा. अल्फा कार्बन in all the alpha amino acids except glycine is कायरल. आता जेवढे काय अल्फा अमायनो ॲसिड्स आहेत त्याच्यामध्ये सगळं जो अल्फा कार्बन असतो तो काय कायरल असतो. फक्त एक एक्सेप्शनल केस आहे ग्लायसिन. हे स्ट्रक्चर इथं दिलं बघा ग्लायसिनचं. ही एकच एक्सेप्शनल केस आहे की त्याच्यामध्ये अकायरल कार्बन असतो. बाकीच्या सगळ्या याच्यामध्ये काय असतो अल्फा अमायनो ॲसिडमध्ये कार्बन हा कायरल कार्बन असतो. इट फाउंड दॅट अल्फा बघा in all alpha carbon in all alpha amino acids is a chiral except glycine. ग्लायसिनमध्ये फक्त जे स्ट्रक्चर बघितलं त्याच्यामध्ये अकायरल असतो. बाकी सगळ्या मॉलिक्युल्समध्ये किंवा अल्फा अमायनो ॲसिड्स सगळ्या अल्फा अमायनो ॲसिड्समध्ये कार्बन कोणता असतो कायरल कार्बन असतो. इट इज फाउंड दॅट द अल्फा कार्बन इन अल्फा अमायनो ॲसिड्स ऑब्टेन्ड बाय हायड्रोलिसिस ऑफ प्रोटीन हॅज L कॉन्फिगरेशन. आता असं प्रिडिक्शन झालं किंवा काय फाउंड होतं अल्फा कार्बन इन अमायनो ॲसिड. अमायनो ॲसिडमधला जो अल्फा कार्बन असतो ऑब्टेन्ड बाय हायड्रोलिसिस ऑफ प्रोटीन. कशापासून तो मिळतो प्रोटीनचा हायड्रोलिसिस झाल्यानंतर ज्या प्रोटीनला L कॉन्फिगरेशन असतं त्याच्यापासून तो अल्फा काय मिळतो कार्बन मिळतो. अमायनो ॲसिडमधला जो अल्फा कार्बन कशामुळे मिळतो प्रोटीन जो असतो त्याचा हायड्रोलिसिस ज्या प्रोटीनचं हायड्रोलिसिस होणार आहे त्या प्रोटीनचं कॉन्फिगरेशन काय पाहिजे तर L कॉन्फिगरेशन. त्याचं L कॉन्फिगरेशन असेल तरच काय मिळतो अल्फा अमायनो ॲसिडमध्ये त्याच्यामध्ये अल्फा कार्बन मिळतो. L अल्फा अमायनो ॲसिड्स आर रिप्रेझेंटेड बाय फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला ॲज शोन इन फिगर. मग ते जे हे तुम्हाला दाखवलं L अल्फा अमायनो ॲसिड हे फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युलानं दाखवलं हे स्ट्रक्चर. म्हणजे त्याच्यामध्ये ते हायड्रोलिसिस केल्यानंतर आपल्याला अल्फा कार्बन मिळतो म्हणून ते स्ट्रक्चर दाखवले फिशर. फक्त आता इथं तुम्ही स्ट्रक्चर लक्षात ठेवा काय असतात कायरल सेंटर असतात. फक्त ग्लायसिन हे अशी एकच एक्सेप्शनल केस आहे की त्याच्यामध्ये अकायरल मॉलिक्यूल असतो. बाकी सगळ्यामध्ये काय असतात कायरल मॉलिक्यूल्स असतात. द सिम्बॉल आर इन द स्ट्रक्चर ऑफ अल्फा अमायनो ॲसिड. आता अल्फा अमायनो ॲसिडच्या स्ट्रक्चरमध्ये आपण सिम्बॉल आर बघितला तो काय रिप्रेझेंट करतात तर साईड चेन अँड मे बी कंटेन ॲडिशनल फंक्शनल ग्रुप. ते साईड चेन असू शकतं किंवा ॲडिशनल फंक्शनल ग्रुप असू शकतं. इफ आर कंटेन्स अ कार्बोक्सिलिक ग्रुप COH ग्रुप देन अमायनो ॲसिड इज अ ॲसिडिक अमायनो ॲसिड. बघा जर आर म्हणजे ऑलरेडी स्ट्रक्चर कशाचं आहे जे आपण स्ट्रक्चर बघितलं ते काय असणार आहे एका साईडला काय असतं COOH एक असतो H एक NH2 आणि दुसरं कुठलं असतं R ग्रुप. इथं आता R आहे पण ते R जर COOH ग्रुप असेल म्हणजे ते काय असतं एक अनादर साईड चेन असेल किंवा काय असतं त्याच्यामध्ये COOH ग्रुप किंवा कोणताही फंक्शनल ग्रुप असू शकतो. तो R म्हणजे साईड चेन असेल किंवा फंक्शनल ग्रुप. जर ते R म्हणजे परत COH ग्रुप असेल तर बघा 2 COH ग्रुप येतात. R म्हणजे COH असेल तर ऑलरेडी एक COH आहे परत दुसरा COH येतो. त्यामुळे NH2 पेक्षा काय होतं जे ॲसिडची क्वांटिटी काय होते वाढते. मोर नंबर ऑफ ॲसिड मॉलिक्युल्स येतात म्हणून ते जे अमायनो ॲसिड असतं ते काय असतं तर ॲसिडिक अमायनो ॲसिड असतं. बघा इफ R कंटेन्स कार्बोक्सिलिक COOH ग्रुप. जर R COH ग्रुप असेल तर त्याला काय म्हणतात त्या अमायनो ॲसिडला ॲसिडिक अमायनो ॲसिड. इफ R कंटेन अन अमायनो ग्रुप जर अमायनो ग्रुप जर असेल आरच्या तिथं ॲसिड सोडून अमायनो असेल तर अमायनोची क्वांटिटी वाढेल. म्हणजे कोणताही असते प्रायमरी सेकंडरी टर्शरी अमायनो ग्रुप असेल तर त्याला म्हणतात बेसिक अमायनो ॲसिड. समजते का बघा जर R ग्रुप तुमचा COOH असेल COOH म्हणजे कार्बोक्सिलिक फंक्शनल ग्रुप असेल तर त्याला म्हणतात ॲसिडिक अमायनो ग्रुप कारण ॲसिडची क्वांटिटी वाढते. एक ऑलरेडी एक असतो परत दुसरा येतो. तेच जर R ग्रुप अमायनो असेल तर त्याला म्हणतात बेसिक अमायनो ॲसिड्स कारण अमायनो ग्रुपची क्वांटिटी वाढते ॲज कम्पेअर्ड टू ॲसिडपेक्षा. COH ग्रुपपेक्षा अमायनो 2 होतात त्यामुळे त्याला म्हणतात बेसिक अमायनो ॲसिड्स. द अदर अमायनो ॲसिड्स हॅव्हिंग न्यूट्रल नो फंक्शनल ग्रुप इन R आर कॉल्ड न्यूट्रल अमायनो ॲसिड. आता जे आपण फक्त Rचं जे स्ट्रक्चर बघितलं होतं ते काय होतं न्यूट्रल अमायनो ॲसिड. कारण कोणताच जर फंक्शनल ग्रुप नसेल म्हणजे NH2 पण नसेल दुसरा कोणताही फंक्शनल ग्रुप असेल आणि NH2 आणि
अमायनो आणि ॲसिड सोडून दुसरा फंक्शनल ग्रुप असेल किंवा साईड चेन असेल तर त्याला काय म्हणतात तर न्यूट्रल अमायनो ॲसिड्स, म्हणजे याच्यामध्ये इक्वल नंबर ऑफ अमायनो ग्रुप पण इक्वल असतात आणि ॲसिड ग्रुप पण इक्वल असतात, अशा ॲसिडला म्हणायचं न्यूट्रल अमायनो ॲसिड्स, ज्याच्यामध्ये अमायनो ग्रुप जास्त असतात ॲज कम्पेअर्ड टू ॲसिड. बघा डेफिनेशन मी काय सांगते, इफ अमायनो ग्रुप्स आर लार्ज किंवा अमायनो ग्रुप्स आर मोअर दॅन कार्बोक्सिलिक ग्रुप, म्हणजे ॲसिड ग्रुपपेक्षा अमायनो ग्रुप मोअर असतील तर त्याला म्हणायचं बेसिक अमायनो ॲसिड्स. अँड इफ ॲसिडिक ग्रुप कार्बोक्सिलिक ग्रुप COH ग्रुप इज अ मोअर दॅन अमायनो ग्रुप तर त्यांना म्हणायचं ॲसिडिक अमायनो ॲसिड. समजलं का? बघा हे 3 टाईप आहेत अमायनो ॲसिडचे, ॲसिडिक अमायनो ॲसिड, बेसिक अमायनो आणि न्यूट्रल अमायनो ॲसिड, डिपेंडिंग अपॉन द नंबर ऑफ फंक्शनल ग्रुप किंवा जे ॲसिड ग्रुप आणि अमायनो ग्रुपवर ते डिपेंड्स आहेत. आता आजचं लेक्चर आपण इथं स्टॉप करतोय. नेक्स्ट लेक्चरला अजून स्ट्रक्चरचा जो पार्ट आहे तो आपण नेक्स्ट लेक्चरला व्हायचा पुढचा पार्ट स्टडी करू. थँक्यू.